कचरा आहे शिंगाली आणि डोलच बघा शिंगाली भरला आहे चित्त्या डोलच भेटला मित्रांनो बघा पूर्ण अख्खा लेपाने भरलेला आहे उचल उचल डोलस लेपा मित्रांनो आपण हे बोलतात ना आपला खाजरी त्याचा खाजरी बघा छोटी बघा. नमस्कार मंडळी तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माहीमचा कोळी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो मी आज बँड्रा म्हणजे बँडस्टँडला आले आहे बँड्रा बँडस्टँडला. तर आज इथे वाना कुठला आहे तर वाना ॲक्च्युली रात्रीच उभारलेला होता. तर आता फक्त पाणी सुकलं आहे तर फक्त आपल्याला बघायचं काय कुठले कुठले प्रकारचे मासे भेटतात तिथे. तर तो आज तुम्हाला दाखवतो कुठल्या कुठल्या टाईपचे म्हणजे काय काय भेटते आणि किती प्रमाणात भेटते ते बघा तुम्ही. वाना एवढा सर्व पब्लिक आहेत आणि ॲक्च्युली दगडामध्ये आहे ना त्यासाठी चालायला थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. तर आता बघूया आपण काय कुठले कुठले मासे आहेत ते तुम्हाला दाखवतो कुठले कुठले मासे आहेत ते. तर तो मुलगा बोलवतो आहे ॲक्च्युली तिकडे वाटते काहीतरी त्याला दिसलं आहे. तर मित्रांनो इथे इकडून आहे एक ग्रुपर नाही ॲक्च्युली ग्रुपर नाही जिप्टी आहे जिप्टी. जिप्टी म्हणजे लेपा बोलतात ना त्याला ते आहे लेपा. कसली मोठी आहे ना जिप्टी आहे जिप्टी. आणि हे बघा ढोमा ले लेके जा पकड. अरे नाही काटेगा मित्रांनो हे बघा आणि ढोमी पण आहेत. आता ॲक्च्युली अजून पाणी सुकायचं आणि बघा येईल बघा येईल बघा इसल बघा कशी गेली बघा. असं गोट आता ढोम्याची पूर्ण लाईनच लागणार आहे इथे आणि व्हिडिओ बघायला खूप मजा येणार आहे. मित्रांनो हा बघा अजून एक ढोमा एकेकाच दिसतं ॲक्च्युली. अजून पुढे तिकडे आहेत भरपूर तिकडे पुढे आहेत. शिंगाली बघा शिंगाली किती टोल बघा केवढी मोठी आहे टोल. आणि ढोलण्याचा तुम्ही गुल्लाच आहे बघा खालती पुरा. वही तो बोल रहा हूँ मैं वही तो देखना है. तो बोल रहा है बड़ा स्नाइपर है. मित्रांनो हे बघा एक कोंगावन आहे आणि एक हे चांद. डोलच बघा केवढा मोठा आहे. आणि सर्वर भेटला ठीक आहे. बीच में सिंगाड़े वहाँ है सरबत भेटला. डोलच बघा मित्रांनो कसं पळतोय बघा. आता आपण बघू
कसला धावतोय तो. डोलच भेटला. डोलच भेटला. डोलस वेगळा मावळा. मित्रांनो हे बघा कशी बोया फिरतात. अजून खूप मासे आहेत आतमध्ये, पण अजून थोडं पाणी सुकेल ना तसं तसं ते मावरा भेटत जाणार. मित्रांनो एक सरबट आहे इथे. असं बोलतो पळवतोय मित्रांनो. कसं पळवतो पण हा सुक्का पडेल आता. जागाच गेली म्हणजे. सरबट सरबट कसला मोठा मित्रांनो सरबट. गोळ्या बघा कसल्या. शिंगाली शिंगाली बघा शिंगाली. मित्रांनो शिंगालीचा गुल्ला बघा. शिंगाली बघा. दुसरा सरबट आहे का. अरे इधर का सिंगाड़ा सरबट बघा. सरबट भेटला. वडास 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 बघा केवढी मोठी आहे. नो आईच्या गावात ताजी वाटते. घोमेरी आहे ना मित्रांनो. बघा सावरा बघा. रेड स्नॅपर बोलतात ना त्याला. बघा कसा बसलाय बघा डोलीत. बसला आहे बघा. उचल उचल वरती उचल. पाडल पाडल. घुमायचे पुरे इधर कोने का मच्छी लेके आए शिंगाली लेपा भी आहे. अख्खा भरलेला ढोम्याने. बघा किती आहे तुमच्या. भूमी आणि शिंगालीने पूर्ण भरले. डोलस पुरा डोलस डोलस. टोल पण आहे मित्रांनो. हे बघा टोल. मित्रांनो हे बघा पूर्ण अख्खा लेपाने भरलेला आहे. उचल उचल. हे बघ डोलस लेपा
कॅमेराच्या पाणी नाही काय नव्हतं. हा बघा कुठला मासा. हा कुठला वट्या. मासा? वट्या. हा बघा वट्या बघा. वट्या. अख्खा भरला. भुया बघा भुया. होय शिंगाला मित्रांनो पूर्ण अख्खा भरलेला आहे शिंगाली आणि मित्रांनो आपण हे बोलतात ना आपला खाजरी, त्याचा खाजरी बघा शेवटी बघा. बघा रेड स्नॅपर पण आहे, वट्या पण आहे. हा भरला आहे. रेड स्नॅपर आहे. वट्या पण वट्या. वट्या बघा मित्रांनो कसा. अजून पाणी सुकून द्यायचं ॲक्च्युली, कारण सुकल्यानंतर आहे ना ते पूर्ण अटकून जाणार त्यासाठी. आणि आपल्याला खूप सारे मासे बघायला भेटणार. हा बघा अजून एक रेड स्नॅपर बघायला आपल्याला बघा कसा. रेड स्नॅपर बघा शेत इथे पण आहे. हा बघा अजून एक वट्या पण आहे. हां त्याच्या दगडाच्या खाली पण घुसला. काटा लागलाय हो मित्रांनो. काटा लागलाय वाट्याचा. काम कर रहा तुम्ही आहे का मित्रांनो वटे बघा वटा. वटे बोलतो वटा अब इधर पब्लिक फोन कर दी है तो क्या है? किती आहेत बघा हे बघा. वट्या बोलतोय ना सर. आणि इकडे रेड स्नॅपर पण आहे छोटावाला बघा. हां ग्रुपर झाला एक बी नाही दिका. रेड स्नॅपर बघा. त्याला रेड स्नॅपर बोलतात. अजून एक इथे पण आहे बघा. हा आता त्यापेक्षा मोठा. ज़्यादा है ना, बोमिल नहीं गिरता इसमें. पूरा कचरा आहे. शिंगाली आणि डोलच बघा. शिंगाली हा भरला आहे. चित्त्या वटे परत चरबड डोलच खाजून. मित्रांनो पूर्ण ढोण्याचा पाऊस. किडा बघा ढोण्याचा नुसता किडा. बघा त्या शिंगाली पण आहे. बघा शिंगाली आहे इथे. मोठी मोठी शिंगाली आहे. शिंगाली पकड ना. पूर्ण शिंगालीचा शिंगाली त्या ढोमी सर्व बोल बघा. शिंगाली बघा मित्रांनो कसली मोठी आहे बघा. डुक्कर आहेत ना शेवटी. आता अटकले मोठी मोठी शिंगाली. बोल शिंगाली पूर्ण अख्खं भरलाय. मोठे मोठे शिंगाले बघून
मित्रांनो वाट्या बघा. वाट्या बघा कसल्या. हे दुसरा एक वाटा आहे, अजून एक वाटा आहे बघा. ही बघा चिपटी. ठीक आहे शिंगालीचा पूर्ण गुल्लाच आहे. जाने दे सरबट पडला काय मित्रांनो हिस्साला बघा खालती बघा कशी बसलेली आहे. मुंह तो इधर मुंह इधर इधर तर मित्रांनो आपल्याला हा सबस्क्रायबर भेटला आपला. तर आपल्या सबस्क्रायबर हा आपल्याला बोलला का तुम्ही म्हणजे तू खूप चांगले चांगले व्हिडिओ बनवत असं. तर मित्रांनो आपल्या आता व्हिडिओ पूर्ण म्हणजे ब्लॉग संपलेला आहे आणि पूर्ण पाणी सुकून गेलं आहे आणि आम्ही सर्व जेवढे पण मासे जे होते ते आम्ही पकडले आहेत आणि आता तुम्हाला दाखवतो केवढे आहेत ते मासे बघा. तांबे आहेत कसले सावली बघ केवढी मोठी आहे. हे सर्व गोणे आहेत ना ते मावऱ्याचेच आहेत म्हणजे भरपूर आहे बघा. शिंगाली आलं, ढवणी आलं, इथे बघा लेपे बघा. अजून म्हणजे जेवढे पण गोणे आहेत सर्व मावऱ्यानेच भरलेले आहेत. लेपे बघा. अजून एक गोण आले या गोणीत पण पूर्ण विक्रू विक्रू सर्व तेच असतं. लेपा विपा सर्व आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपला पूर्ण झालेला आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली म्हणजे जी वाण्याची होती त्यामध्ये जे जे कुठले कुठले प्रकारचे जे मासे पडले होते म्हणजे ज्याच्यात रेड स्नॅपर होता, ग्रुपर होते, परत अजून ढोमी, शिंगाली, अजून कुठले कुठले प्रकारचे मासे होते. तर हे बघून तुम्हाला कसं वाटलं तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि शेअर आणि लाईक करा. भेटू असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.